मुंबई गणपत चल दारूला, गणपत चल दारूला। आज चला सोडा कम थोड़ा पानी मिला, आज चला सोडा कम थोड़ा पानी मिला। थोड़ा टेबल वेबल साफ कर देना यार, थोड़ा टेबल वेबल साफ कर देना यार। गणपत गणपत सगळ्यांचा बापाला आपलं कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर कधी काही ढगात जाशील। लढाईच्या वार्ता करून फोटो चिपकून राहशील। जय हिंद दोस्तो। तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे शेठ माणूस क्रिएशन। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आहे ते फुल खतरनाक झालेला आहे, कारण आपल्याला 2-3 बाई लोकांनी म्हणलेलं की भाऊ बर्थडेवर व्हिडिओ आण, काहीतरी नवीन कर। तर आपण थोडंसं यात नवीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे। तुम्हाला दिसलं असेल थंबनेल पाहून की आता आपण एक सॉन्ग वगैरे टाकलेलं आहे व्हिडिओमध्ये। जिगरी म्हणजे आपल्या मित्र, जवळचा मित्र, जिगरी मित्रासाठी आपण हा खास बर्थडे व्हिडिओ केलेला आहे। आणि तुम्ही पण असं बर्थडे व्हिडिओ करू शकता आणि आपल्या मित्राला वगैरे कोणाला शुभेच्छा देऊ शकता, ठीक आहे। आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम असेल तर चॅनल सबस्क्राईब करा। सबस्क्राईब करणं फ्रीच असतं मित्रांनो, त्यात काही हायगाई करू नका, सबस्क्राईब करून टाका, दुरळा करून टाका आणि व्हिडिओ लाईक आणि कमेंट नक्की करा। आणि मित्रांनो, तुम्हाला जर ह्या व्हिडिओचं मटेरियल डाउनलोड करायचं असेल, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ठीक आहे। आणि मटेरियलला पासवर्ड नाही आहे आणि बीटमार्क्स एक इफेक्ट आहे, आलाइट मशीनची एडिटिंग आहे म्हटल्यावर ते असणारच, त्या देखील कोणतंच पासवर्ड नाही आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या इंस्टाग्रामने मेसेज करून द्या मित्रांनो, लिंक आहे इंस्टाग्रामची डिस्क्रिप्शनमध्ये। आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपलं मटेरियल फ्रीमध्ये डाउनलोड करायचं असेल डेली एकदम, तर आपले जे टेलिग्राम चॅनल आहे तिथं जॉईन नसेल तर जॉईन करून घ्या। तिथं 7,000पेक्षा जास्त लोक जॉईन आहेत आणि फ्री मटेरियल घेत आहेत, तुम्ही पण जॉईन करून घ्या मित्रांनो, तिथे लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ठीक आहे। आणि मित्रांनो, त्याचबरोबर तिथं आपलं आलाइट मशीन आहे, लेटेस्ट व्हर्जनचं मोड एपीके ते देखील दिलेलं आहे, तर ते घ्या नसेल तुमच्याकडे तर। चला मित्रांनो, आपण आपला आजचा व्हिडिओ चालू करून देऊया। आग जल गई तेरी, जल गई तेरी मेरी दोस्ती, जल गई दिल लगीने थी हवा, आग जल गई तेरी, जल गई तेरी मेरी दोस्ती। मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी चेक इफेक्ट, बीट मार्क आणि जे आपलं ऑल मटेरियल आहे डाउनलोड करायचं लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ओके। परत आपली बीट मार्क प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करून द्यायची आहे आणि बीट मार्क ओपन केल्यानंतर आपल्याला असं दिसेल की सॉन्ग आहे इथे आणि एक मागं ब्लॅक शॅडो, सॉरी एक PNG आहे आणि एक फोटो आहे किंग नेमचा, ओके। तर आपण काय करायचं, आता डायरेक्ट आपल्याला 10.26ला यायचं आहे आणि प्लसवर क्लिक करायचं आणि इमेज एवढंमध्ये जायचं आहे। आपलं पहिला मॉडेलचा फोटो सिलेक्ट करून द्यायचा मित्रांनो, आपण वेट मॉडेलचा फोटो सिलेक्ट करायचा, 3 डॉटवर टच करायचं, फिल स्क्रीन करायचं, नेक्स्ट बीटला यायचं मित्रांनो आणि अशा प्रकारे फोटोला सेट करायचं, ठीक आहे। परत नेक्स्ट बीटला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं, इमेज एवढंमध्ये जाऊन मॉडेलचा फोटो सेट करायचा, तो देखील ॲड करायचा मित्रांनो, नेक्स्ट बीटपर्यंत ठेवायचा, उरल्या पार्ट कट करायचा, नंतर त्या फोटो क्लिक करून थोडंफार त्याला मोमेंट ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन सेट करायचा अशा प्रकारे, ओके। तर याच प्रकारे आपण ऑल फोटोज आधी आहेत ते लावून देऊयात, ठीक आहे मित्रांनो। आपण ऑल फोटोज आहेत ते लावून घेतलेले आहे। तर आता मित्रांनो, सिम्पली स्टार्ट लिहायचं आपल्याला, प्लसवर क्लिक करायचं, इमेज विंडोमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करायचं मित्रांनो। आपण मटेरियल दिलेलं ओपन करायचं मित्रांनो आपण, आणि आपण पहिल्यांदा 10 सेकंदाची एक व्हिडिओ क्लिप दिलेली आहे तर ती ॲड करून द्यायची मित्रांनो। आणि ॲड केल्यानंतर ब्लेंडिंग, लाईटन, स्क्रीन, ओके, एवढं ही प्रोसेस करून द्यायची तुम्ही, ठीक आहे। एवढं केल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता की तुम्हाला इथं डायरेक्टली ओव्हरला इफेक्ट वगैरे सर्व काही दिसून येईल। तर आता आपल्या मित्रांनो काय करायचं, स्टार्ट लिहायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करायचं, मटेरियल ओपन करून दिल्यानंतर आता आपण आणखीन एक ओव्हरला दिला इफेक्ट 6 सेकंदाचा, तर तो ॲड करायचा मित्रांनो। नंतर ब्लेंडिंग, लाईटन, स्क्रीन, ओके। नंतर मित्रांनो त्यावर क्लिक करायचं, नंतर त्यावरती कॉपीवर टच करून कॉपी लेअर करायचं आणि हे इफेक्ट जिथं संपतो 6.8ला तिथे यायचं, तिथं आल्यानंतर कॉपीच्या ऑप्शनवर टच करून पेस्ट लेअर करायचं। नेक्स्ट बीटला म्हणजे मॉडेलचा फोटो येतो मित्रांनो, तिथपर्यंत यायचं
आणि ह्याचा जो काय उरला पार्ट आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की ह्याचा उरला पार्ट आहे, तर तो कट करून द्यायचा. ठीक आहे, कट करून दिल्यानंतर सिम्पली परत स्टार्ट लायचं आणि इथून एकदा बॅक येऊन चालू शेक इफेक्टचा प्रोजेक्ट असतो मित्रांनो, तो ओपन करायचा आपण दिलेला आहे. तर तो ओपन केल्यानंतर पहिला आपण एक तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेलं आहे मित्रांनो, तेव्हा क्लिक करायचं, इफेक्ट्स 3 डॉट कॉपी इफेक्ट्स. ओके, नंतर बॅक येऊन चालू प्रोजेक्ट ओपन करायचा. सॉरी, बॅक आलतो. चालू प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो आपण बॅकग्राऊंड दिलेलं आहे मित्रांनो हे, तर ह्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. ठीक आहे, ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण हॅपी बर्थडे नावाचे एक PNG आहे मित्रांनो येते, त्यावर क्लिक करायचं, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ह्याला एक कडक असा इफेक्ट बसलेला आहे की नाही. ठीक आहे, तर कडक इफेक्ट बसलेला आहे मित्रांनो याला. ओके, तर तुम्ही पाहू शकता एक कडक इफेक्ट बसलेला आहे का नाही. ओके, एवढं कडक इफेक्ट झाल्यानंतर आपल्या मित्रांनो याचा आहे 10.16ला. ठीक आहे, ते त्यानंतर 26, सॉरी 10.26ला. तर त्यानंतर प्लसवर क्लिक करायचं, इमेज मध्ये जाऊन विवॉल्व करायचं मित्रांनो. मटेरियल ओपन करून ब्लॅक शेड करायची मटेरियलमधली, लास्टपर्यंत आणायचं तिला मित्रांनो. 3 डॉट टच करून स्ट्रेच टू स्क्रीन करायची आणि थोडंफार सेट करून द्यायचं. ओके, नंतर 10.26ला यायचं, प्लस इमेज विवॉल्व मटेरियल ओपन करायचं. तुम्हाला मित्रांनो कोणती PNG आवडेल, इंग्लिशमधली मराठीमधली तुम्हाला आवडेल ती तुम्ही ॲड करून द्यायची मित्रांनो. ठीक आहे, तर असंच कुठे तुम्ही ॲड करू शकता याला. तर ठीक आहे, आपण याला इथं ॲड करून दिलेलं. ओके मित्रांनो, तर नंतर 10.26ला यायचं, प्लस इमेज विवॉल मटेरियल ओपन करायचं. तर ही स्पार्कलवाला इफेक्ट ॲड करायचा मित्रांनो. ॲड केल्यानंतर नेक्स्ट बीट लिहायचं आणि अशा प्रकारे मोमेंट ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन सेट करायचं त्याला. नंतर इफेक्टवर क्लिक करून ब्लेंडिंग लाईटन स्क्रीन, नाहीतर इफेक्टवर टच करायचं मित्रांनो. तुम्हाला इथं कॉपीचं ऑप्शन दिसतं, त्यावर टच करून कॉपी लेअर करायचं आणि ह्या बीटला येऊन पेस्ट लेअर करायचं. परत नेक्स्ट बीट लिहायचं, तिथे पेस्ट लेअर करायचं. ठीक आहे, नंतर नेक्स्ट बीट लिहून अशा प्रकारे ऑल बीटला पेस्ट लेअर करून द्यायचे. लास्ट फोटो तिथपर्यंत येऊन मित्रांनो ह्याचा उरला पार्ट कट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हलकडे इफेक्ट बसलेला का नाही आपण हे पाहू शकतो. तर आपल्याला इथून सिम्पली बॅक येऊन चालू शिक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आणि ओपन केल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता की सॉरी, तर चालू ओपन केल्यानंतर तर मॉडेलचा फोटो क्लिक करायचा, इफेक्ट्स 3 डॉट कॉपी इफेक्ट्स, बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मित्रांनो चालू इथं प्रोजेक्ट ओपन करायचा आणि मॉडेलचा फोटो आहेत मित्रांनो आपण, तर पहिला फोटो क्लिक करायचं, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. सेकंड फोटो क्लिक करायचं, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. थर्ड फोटो क्लिक करायचं, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. जेवढे काय मॉडेलचे फोटो आहेत मित्रांनो आपले, तर ते फोटोंना पेस्ट इफेक्ट करून द्यायचे आहे. ओके, तुम्ही पण अशाच प्रकारे व्हिडिओ बनवा मित्रांनो, कारण ही पद्धत एकदम सोपी आहे. तर मित्रांनो एवढं कंप्लीट झाल्यानंतर सिम्पली आपल्याला स्टार्ट लिहायचं आहे, प्लस इमेज व्ह्यू ऑल. एकदा आपला ऑल मटेरियल सेट आहे की नाही ते पाहायचं मित्रांनो आपण. तर ऑल सेट आहे, नो प्रॉब्लेम. तर आपला चालू तुमचा जो काही लोगो असेल इंस्टाग्रामचा वॉटरमार्क वगैरे, तर तुम्ही तो ॲड करून द्यायचा आहे. लास्टपर्यंत त्याला लॉंग करायचं आहे, ब्लेंडिंग लाईट अँड स्क्रीन. आणि मित्रांनो त्याला मूव्हमेंट अँड फॉर्ममध्ये जाऊन तुम्हाला आवडेल त्या ठिकाणी तुम्ही ह्याला सेट करू शकतात. ठीक आहे, नंतर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा असेल तर ते एक्सपोर्ट ॲरोवरती क्लिक करायचं मित्रांनो. नंतर तर ॲरोवरती क्लिक करून याची क्वालिटी वगैरे सेट करायची. नंतर एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून एक्सपोर्टला टाकून द्यायचं आहे. ओके मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.